हाय फ्रेंड्स, मी सोनाली स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती। तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत अगदी हॉटेलसारखी रेस्टॉरंट स्टाईल मटरची भाजी। अगदी मार्केटमध्ये मिळते सेम तशीच चव असणार आहे ह्या भाजीची। तर फ्रेंड्स, ही भाजी बनवण्यासाठी आपण घेतलेले आहेत एक मोठी बाउल फ्रेश असे मटार, त्यानंतर एक मोठ्या साईजचा कांदा कट करून घेतलाय, त्यानंतर मीडियम साईजचे 2 टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा, त्यानंतर खडे मसाल्यांमध्ये 3 लवंगा, 3 मिरे आणि दालचिनी। त्यानंतर एका साईडला मी गॅसवरती छान असं तेल गरम करायला ठेवले एका पॅनमध्ये आणि एका साईडला 1 ग्लास पाणी गरम करायला ठेवले। तर ह्याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा आपण जे मटार आहेत ते आपल्याला छान असे बॉईल करून घ्यायचे। तर बॉईल करत असताना त्यामध्ये आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ आणि 1 चमचा साखर ॲड करायची आहे। तर साखर यासाठी की मटार शिजल्याच्या नंतर सध्या त्याचा जो कलर असतो ग्रीन कलर तो छान टिकून राहतो, त्यासाठी आपण साखर ॲड करायची। ही एक टिप आहे जेणेकरून मटारचा कलर भाजी बनवल्याच्या नंतरही आणि शिजल्याच्या नंतरही हिरवा राहतो। तर एका साईडला आपलं जे 1 चमचा तेल आहे ते छान गरम झाले, त्यामध्ये टाकणार आहोत खडे मसाले। तर खडे मसाले टाकल्याच्या नंतर आपण जो कांदा आहे तो छान उभ्या स्लाइडमध्ये कापून घेतलाय, त्यानंतर लसूण आणि अद्रक हे छान एकत्र मिक्स करून घ्यायचे आपल्याला आणि छान 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचे, कमी गॅसवरती परतून घ्यायचे। आता अगदी 2 मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता आपला जो कांदा आहे तो छान परतला गेलेला आहे आणि कांदा शक्यतो उभाच चिरायचा किंवा मोठ्या साईजमध्ये चिरला तरी पण चालतो, कारण याची आपल्याला पेस्टच बनवायची आहे। त्यानंतर आपण टाकणार आहोत टोमॅटो। तर टोमॅटो आणि कांदा छान आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचा आहे आणि टोमॅटो लवकर सॉफ्ट होण्यासाठी याला झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे। तर वाफ काढून घेतल्याच्या नंतर अगदी 2 मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकताय कांदा आणि टोमॅटो छान एकजीव झालेला आहे। आता याला छान थंड करून घ्यायचे, मिक्सरच्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे। त्यामध्ये आपण टाकणार आहोत कोथिंबीर आणि याची एक छान स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची। तर तुम्ही बघू शकता जे आपले मटार मी बॉईल करायला ठेवले होते ते छान मी त्यातलं पाणी काढून घेतले आणि आपले जे मटार आहेत ते छान असे शिजलेले आहेत आणि तुम्ही त्याचा कलर पण बघू शकताय। साखर टाकल्यामुळे अगदी जसे हिरवा कलर होता त्याचा अगदी सेम आहे, बिलकुल त्याचा कलर चेंज झालेला नाहीये। त्यानंतर आपली पेस्ट पण तयार आहे। कढईमध्ये आपलं तेल पण छान गरम झाले, त्यानंतर आपण टाकणार आहोत 1 चमचा जिरे आणि तमालपत्र। जिरे छान फुलल्याच्या नंतर यामध्ये आपण टाकणार आहोत आपलं वाटण जे आपण बनवलं होतं ते, त्याला छान असं मिक्स करून घ्यायचे आणि 2 ते 3 मिनिटं याला छान परतून घ्यायचे, जेणेकरून ह्याच्यातलं जे मॉइश्चर असतं ते निघून जातं आणि ग्रेव्हीला सध्या छान असं तेल सुटतं। तर तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत आणि ग्रेव्हीने तेल पण सुटलेलं आहे, ग्रेव्ही पण छान आपली फ्राय झालेली आहे। आता तुम्ही बघू शकता यामध्ये आपण टाकणार आहोत सुके मसाले। तर सुक्या मसाल्यांमध्ये सगळ्यात पहिल्यांदा 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि यामध्ये मी यूज करणार आहे किचन किंग मसाला। तर कोणत्या पण भाजीमध्ये ज्या वेळेला आपण रेस्टॉरंट स्टाईल किंवा हॉटेल स्टाईल भाजी बनवतो तर त्याचा सेम फ्लेवर येण्यासाठी, रिचपणा येण्यासाठी आपण किचन किंग मसाला यूज करायचा, त्यामुळे भाजीला एकदम छान सेम टू सेम टेस्ट येते। त्यानंतर आपण टाकणार आहोत धणे जिरे पावडर। हे सर्व मसाले छान एकजीव करून घ्यायचे, एक वाफ काढून घ्यायची, जेणेकरून आपले सर्व मसाले छानपैकी फ्राय होतील आणि मस्तपैकी त्याला तेल पण सुटेपर्यंत छान परतून घ्यायचे। तर तुम्ही बघू शकता इथे घाई नाही करायची, छान 5 ते 10 मिनिटं त्या पूर्ण ग्रेव्हीला छान शिजवून घ्यायचे। त्यानंतर आपण यामध्ये ॲड करणार आहोत गरम पाणी। तर ह्या भाजीसाठी गरम पाणीच यूज करायचे, जेणेकरून आपण जे काही गरम मसाले यूज केलेले आहेत त्याचा छान असं तेल तरंग ह्या भाजीला सुटतो आणि तरी पण छान येते। आता याला छान असं मिक्स करून घ्यायचे, त्यामध्ये आपण टाकणार आहोत फ्रेश अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचे आणि 1 चमचा साखर ॲड करून घ्यायचे। तर साखर यासाठी ॲड करायची जेणेकरून आपण भाजीमध्ये टोमॅटो यूज केलेला आहे तर टोमॅटोचा आंबटपणा किंवा जे काही मसाले आपण यूज केलेले आहेत ते छान बॅलन्स होण्यासाठी यामध्ये साखर ॲड करून घ्यायची आहे। ग्रेव्हीला छान उकळी काढून घ्यायची, त्यानंतर आपण फायनली यामध्ये हिरवे मटार ॲड करणार आहोत जे आपण बॉईल केलेले होते ते, त्याला छान मिक्स करून घ्यायचे, झाकण ठेवून याला छान असं 10 ते 15 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचे। तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता 10 ते 15 मिनिट झालेले आहेत आणि आपली भाजी मस्तपैकी तयार झालेली आहे। तुम्ही बघू शकता वाटाणा पण छान शिजला आहे, ग्रेव्ही पण छान मस्त एकजीव झालेली आहे, छान तरी सुटलेली आहे
आणि जी भाजी आहे अगदी जशी हॉटेलमध्ये मिळते सेम त्या ग्रेव्हीची टेक्स्चर पण तुम्ही बघू शकता, खूप सॉफ्ट झालेली आहे, स्मूथ झालेलं आहे. तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने आपली रेस्टॉरंट स्टाईल मटरची भाजी बनून तयार झालेली आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा. थँक्यू फॉर वॉचिंग.